चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। मुंबई गोवा महामार्गावरून फॉर्च्युनर कार व स्विफ्ट कार यामधून गोवा बनावटीच्या दारूची अवैध वाहतूक गोव्याकडून मुंबईच्या दिशेने होणार असल्याच्या गोपनीय माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्गच्या पथकाने सापळा रचून या दोन गाड्यांवर कारवाई करत दोघांना ताब्यात घेतले। 8,32,800 रुपयांच्या दारूसह 30 लाख रुपये किमतीच्या दोन गाड्या मिळून एकूण 38,32,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला। देवगड निपाणी रोड तोरसोळे फाटा येथे शुक्रवारी रात्री 8:30 वाजण्याच्या दरम्यान कार व ट्रक यांच्यात भीषण अपघात झाला। या अपघातात तळेबाजार बाजारपेठ येथील महेश मोहन तोरसकर वय 48 वर्ष व मनीषा मोहन तोरसकर वय 87 वर्ष या दोघांचा मृत्यू झाला। मालवण मत्स्य व्यवसाय विभागाने सागरी सर्व्हेसाठी देवबाग ते सरजेकोटच्या समुद्रात दिवसा मासेमारी करण्यास 25 सप्टेंबर पर्यंत घातलेल्या बंदीचा मालवणातील मच्छीमारांनी तीव्र विरोध दर्शवला। नौदल अधिकारी, तहसीलदार, मत्स्य विभाग व मच्छीमार यांची बैठक घेण्यात यावी, त्यानंतर बंदीबाबत विचार विनिमय करावा अशी मागणी मच्छीमार नेत्यांनी मत्स्य विभागाकडे केली आहे। कुडाळ मालवण विधानसभा प्रभारी तथा माजी खासदार निलेश राणे यांच्या संकल्पनेतून कुडाळ येथे भाजपच्या वतीने आयोजित केलेल्या कोकणातील सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवाचा थरार पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती। या दहीहंडी उत्सवात मोठ्या प्रमाणावर गोविंदा पथके सहभागी झाली होती। या उत्सवामध्ये भांडूप येथील विजय गोविंदा पथक 7 थर लावून 5,55,555 रुपये बक्षिसाचे मानकरी ठरले। महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक यांना जोडणाऱ्या महत्त्वाच्या तिलारी घाटातील अपघाताचे सत्र काही केल्या थांबत नसून आज शनिवारी सकाळी घाट उतरत असताना महिंद्रा पिकअप मालवाहतूक गाडी अरुंद वळणदार रस्त्याबाजूच्या कठड्याला धडक देत पलटी। अपघातात ही गाडी संरक्षक कठड्याला धडकल्याने मोठा अपघात टळला। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।